बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. आंबा काजू नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, आमची मागणी मान्य करा. आंबा काजू बागायतदार शेतकरी बांधवांच्या एकजुटीचा विजय असो, अशा जोरदार घोषणा देत वेंगुर्ला बस स्थानक ते तहसीलदार कार्यालयापर्यंत तालुक्यातील आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर तहसीलदार कार्यालय इथं धरणे आंदोलन करत वेंगुर्ला तहसीलदार यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर देखील करण्यात आलं. आंबा काजू बागायतदारांच्या एकजुटीचा, आंबा काजू बागायतदारांच्या एकजुटीचा आमची मागणी मान्य करा, आमची मागणी मान्य करा. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे, आपण गेले शेतकऱ्यांचं नेतृत्व केलं असं हा पहिला मोर्चा आहे, पहिलं आंदोलन आहे की त्या ठिकाणी आज सगळ्यांनी स्वतःचं नेतृत्व स्वतः केलं आणि त्याची परिणिती आज हजारो लोक इथे जमण्यामध्ये झालेली आहे. सर्वात पहिलं या ठिकाणी आज तुमच्या वतीने, आमच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने सगळ्यांचं या ठिकाणी आज अभिनंदन करतो. कारण जर आता नाही तर कधी नाही, ही संजय गावडेंच्या या ठिकाणी स्लोगन होती. आता नाही तर कधी नाही. आणि म्हणून या ह्याच्यामध्ये आज आपण गेले आपण प्रयत्न केले, अनेक मिटिंगा घेतल्या, अनेक गावाशी संपर्क साधला, शेतकऱ्यामध्ये जागृती झाली आणि ही सुरुवात आहे. मी या ठिकाणी तहसीलदारांच्या माध्यमातून शासनाला आज सूचना करतो की हा वेंगुर्ल्यात एकदा आतापर्यंत स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींनी शिरोड्यामध्ये आंदोलन केलं आणि देश पेटला होता. हे वेंगुर्ला आहे, या वेंगुर्ल्यामध्ये सुरुवात झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला आहे का नाही सर, शासनाने आमच्या योग्य मागण्याकडे, आमच्या ठिकाणी आमचा शेतकरी आज नेस्तनाभूत झालेला आहे. 5%, 10% नाही, तो -50% झालेला आहे. पुढची 5 वर्ष तो उभा राहू शकत नाही. अशी परिस्थिती असताना गेल्या 4 वर्षात आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम शासनाने केलेलं आहे. यावेळी हा विषय गांभीर्याने घेऊन आपल्या शासनाने आता चालू अधिवेशनामध्ये त्वरित आज या ठिकाणी आमच्या मागणीप्रमाणे हेक्टरी आंब्यासाठी 5 लाख, काजूसाठी हेक्टरी 3 लाख ही नुकसान भरपाई त्वरित आज या ठिकाणी आज वितरित केली पाहिजे. तसे आदेश या अधिवेशनामध्ये निघाले पाहिजेत. आणि आमच्या जे या ठिकाणी आज पत्र दिलेलं आहे, इथे कुठलीही या ठिकाणी आज सीमा नाही. आंबा बागायतदाराच्या पूर्ण क्षेत्राला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. आणि या ठिकाणी आज जे कृषी विभागाने जो या ठिकाणी आज अहवाल दिलेला आहे त्याप्रमाणे पंचनामे नाहीत, पंच यादी नाही. आज सरसकट 7-12 प्रमाणे 8 प्रमाणे शेतकऱ्यांना या ठिकाणी आज त्याची नुकसान हक्काची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. अवकाळी झाली नाही, दुसऱ्या दिवशी सगळं विधान भवन गाजतं. आणि आज आम्ही या ठिकाणी पालकमंत्र्यांनी दिला जो या ठिकाणी आदेश असेल किंवा इतर या ठिकाणी आज आमदार या ठिकाणी प्रयत्न करत असतील ते पुरेसे नाही. हाऊस त्यांनी या ठिकाणी विधानसभा डोक्यावर घेतली पाहिजे. कोकणात 34 आणि मुंबईच्या 34 पैकी 25 आमदार हे कोकणातले आहेत. आणि म्हणून विधान भवन जोपर्यंत नुकसान भरपाई डिक्लेअर होत नाही तोपर्यंत विधानसभा चालता कामा नये, त्या ठिकाणी कामकाज होता नाही, अशी आमची मागणी आहे. त्या शासनाने त्वरित अंत न बघता निर्णय घ्यावा अशी विनंती करतो. गेले 7-8 दिवस सतत हा मोर्चा यशस्वी व्हावा त्याच्यासाठी वेंगुर्ला तालुका शेतकरी न्याय हक्क संघटना यांच्या माध्यमातून गेली 2-3 वर्ष काम करत असताना जे शेतकरी या संघटनेमध्ये जे नेते नेहमी सहभागी असायचे आणि सर्वांची इच्छा होती की आपण सर्वजण मिळून आज शेतकऱ्यांसाठी लढायचं आहे. आजची परिस्थिती आंबा बागायतदार, काजू बागायतदारांची पाहिल्यानंतर, विदारक परिस्थिती पाहिल्यानंतर
असं वाटायला लागलं आहे की हा एकतर कोकणचा शेतकरी राजा एकतर नष्ट होण्याच्या मार्गावर आहेच किंवा नष्ट करण्याच्या मार्गावर आहे. अशा प्रकारच्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये संशयाची भीती वाटत आहे. कारण आज जर बघितलं आपण तर संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की आंब्याची झाडं, काजूची झाडं ही कोळशासारखी काळी झालेली आहेत. आज किमान एक 5 लाखाची जर बाग घेतलेली असेल, शेतकऱ्यांनी घेतलेली असेल आणि ज्यांची आंब्याची झाडं असतील तर त्याच्या दुप्पट आंबा बागायतदाराला खर्च येतो. 5 लाखाचं दूध उत्पन्न घ्यायचं तर 5 लाख रुपये खर्च, 10 लाख आणि त्याच्या पलीकडे जाऊन बघितलं तर 12 लाखापर्यंत हा त्यांना पूर्णपणे खर्च येतो. आज कुणी मला वाटतं या कर्जाच्या फेरीतून बाहेर पडण्याची परिस्थिती दिसत नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी एल्गार केला, सगळ्यांनी ठरवलं की काही झालं तरी आज शेतकऱ्यांची एकजूट झाली पाहिजे, एक संघ झाले पाहिजे, सर्व शेतकरी एका व्यासपीठावरती आले पाहिजे, एकत्र जमले पाहिजे आणि आपली ताकद दाखवली पाहिजे, हे सर्वांचं म्हणणं होतं. परंतु काही त्या दिवशीच थोडस आम्हाला फार वाईट वाटलं. काही लोकांना आपले काही नेते घेऊन मुंबईला गेले, इथं बैठक जिल्ह्याला निवेदन दिलं. अरे एवढे भले शेतकरी आहेत, का तुम्ही त्यांना सोबतीला घेतलं नाही, का त्यांना तुम्हाला विश्वासात घेतलं नाही, का तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकत नाही, हे फार वाईट वाटतं. मग तुम्ही आपली मोठेपण दाखवण्यासाठी एसी मध्ये बसून राजकारण करून अशा प्रकारचं जर करत असाल तर चुकीचं आहे. आज जर या मोर्चाच्या ठिकाणी येऊन तुम्ही जर आमच्या मोर्चाला सामोरं गेला असता आणि मोर्चाच्या समोर तुमची भूमिका मांडली असती तर खरोखरच तुम्ही या जिल्ह्याचे नेते म्हणून शोभला असता. आज ठिकाणी तुम्ही गैरहजर आहात. आज तुम्हाला या मोर्चाच्या ठिकाणी येऊन तुम्हाला तोंड देण्याची हिंमत होत नाही. असं व्हायला नको. कारण ज्यावेळी तोक्ते वादळ झालं, तोक्ते वादळामध्येही शेतकऱ्यांना भरमसाठ नुकसान भरपाई मिळाली. तोक्ते वादळानंतर शेतकरी कर्जमाफी झाली. परंतु मला घट्ट चांगली आठवण आहे की त्यावेळी भांडत होतो की बऱ्याच शेतकऱ्यांना बँकांमध्ये, जिल्हा बँकांमध्ये नावं लागली होती सगळ्यांची कर्जमाफीची. पण बरेच त्यातील शेतकरी असे असतील की ज्यांची बँकेसमोर नावं लागलेली होती यादीमध्ये कर्जमाफीची, कालांतराने त्यांना सांगण्यात आलं की तुमची नावं वगळलेली आहेत. शेतकऱ्यांनी उंबरे झिंजवले, बँकाचे उंबरे झिजवले, सर्व नेत्यांना भेटले, पण कुणालाही कळवळ आला नाही. सर्वजण फक्त एकच पाहत होते की बऱ्याच सोसायट्या असतील, जिल्हा बँका असतील, तालुका बँका असतील, परंतु खरोखर शेतकऱ्यांना न्याय द्यायचा त्यांनी प्रयत्न केला का? किती शेतकरी आहेत त्याला किती जणांना कर्जमाफी मिळाली नाही, त्याच्यासाठी कोणी पाठपुरावा केला का? नाही केला. आणि काल तुम्ही अशा प्रकारचे वागताय, हे चुकीचं वागताय. असं वागू नका. शेतकरी खरोखर त्रासात गेलेला आहे. बरं, भयंकर वाईट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी कुणाकडे बघायचं? मायबाप सरकारकडेच बघणार ना. असं जर तुम्ही वागत असाल तर ते चुकीचं होते. म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की भव्य मोर्चा निघाला पाहिजे, सर्व शेतकरी एकत्र आले पाहिजेत आणि सर्व शेतकरी बांधव आज वेगवेगळ्या तालुक्यामध्ये एकत्र जमले. हेच खरं आमचं आजचं आश्रय आहे आणि यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. पण हेच ह्याच्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले, मी कुणाचं नाव घेत नाही, परंतु ज्यांनी परिश्रम घेतले, गेले 6 दिवस सतत दुपारी अगदी रात्री 12-1 वाजेपर्यंत बसून याचं नियोजन करत होते. प्रत्येक शेतकऱ्याला बाहेर येण्याचं आवाहन करत होते. परंतु प्रत्येक शेतकऱ्याला समजून आलं की आजची परिस्थिती खरोखर विदारक आहे आणि आज जर आपण एकत्रपणे जमलो नाही तर आपण भविष्यात कधी जमा होऊ शकत नाही आणि आपला आवाज दाबून टाकला जाईल. परंतु आता तुम्ही लक्षात ठेवा की हा आवाज दाबणं फार तुम्हाला मुश्किल होऊन जाईल. आज तालुक्यामध्ये आहोत, उद्या मी जिल्ह्याला काढू आणि मंत्रालयापर्यंत धडकल्याशिवाय राहणार नाहीत, अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. या शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासावरती तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर नुकसान भरपाई जाहीर करून या शेतकऱ्यांचा अंत पाहू नये अशी मी सर्वांना विनंती करतोय. याच्या पुढे शेतकऱ्यांना तुम्ही अगदी कधी गृहीत धरू नका. म्हणजे तुम्ही जसं काय आम्ही तुमच्यावरती उपकार कर्ज देताना उपकार करतो किंवा तुम्हाला आम्ही एखादी सबसिडी योजना देताना उपकार करतो, हे तुम्ही उपकार असं समजू नका. आणि प्रत्येकाला याच्यापेक्षा एक सुंदर म्हणजे माझी कल्पना आहे की त्या नेत्यांना एवढी विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या अवजारांवरती, शेतकऱ्यांच्या खतांवरती, शेतकऱ्यांच्या तुम्ही औषधांवरती, कीटकनाशकांवरती जो जीएसटी लावलाय तो अगोदर सगळ्यात पहिला माफ करा. आणि ही मागणी सर्वप्रथम यानंतर आम्ही लावून जाणार आहोत. आणि जर जोपर्यंत ती माफी होत नाही तोपर्यंत शेतकरी गप्प बसणार नाही. खतांचे किमती वाढलेले आहेत. 50 किलोचं पोतं 45 किलो झालं, 45चं 40 झालं. शेतकरी सहन करतायत अक्षरशः. त्यामुळे
आता सहनशीलतेचा तुम्ही अंत पाहू नका आणि या शेतकरी राजाला माझी विनंती आहे की आपणही शांत बसू नका. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही, जोपर्यंत एकतरी आपल्याला आंबा बागायतदारासाठी 5 लाख मिळत नाही, काजूला 3 लाख मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आपण सर्वांनी चालवायचं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी ही काही एकजूट दाखवलेली आहे ती पूर्णपणे तशीच राहणार आहे. हा एल्गार आहे तो संपूर्ण शेतकरी, त्याच्यानंतर त्यावरती आंबा बागायतदार, काजू बागायतदार असतील, त्यावरती प्रक्रिया करणारे जे उद्योजक असतील, त्यांनी आमच्या ह्याच्यामध्ये सामील होऊन आणि करारनाम्याने ज्यांनी बागा घेतलेल्या आहेत, करारावरती जे व्यापारी बागा करतायत त्यांनाही मला वाटतं आंबा बागायतदार जे असतील त्यांनी कराराला दिलेले असतील, त्यांनाही माझी विनंती राहील की त्यांनी सर्वांना सहकार्य करायचं आहे. उद्या जर तुम्हाला नुकसान भरपाई झाली मिळाली तर तुम्ही त्यांचाही विचार करायचा आहे, अशी सर्वांना मी अगदी हात जोडून विनंती करणार आहे. तर आमचा आंदोलन यावेळी या तालुक्यातील या आणि तसेच या मतदारसंघातील जिल्ह्यातील आमदारांना विनंती राहील की तुम्ही सर्वांनी या ठिकाणी या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. शेतकऱ्याच्या बाजूला राहा, शेतकऱ्यांच्या समोर तुम्ही येऊन त्यांच्या समोर विनंती करा. आज या तहसीलदार कार्यालयावर वेंगुर्ल्यातील तमाम आंबा बागायतदार आणि व्यापारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा देवगड तालुका आंबा बागायतदार आणि व्यापारी संघाचे आम्ही सगळे पदाधिकारी, आमचे अध्यक्ष काका डोके, त्याचप्रमाणे आमचे सदस्य किरण टेंबुलकर, आंबा बागायतदार आणि व्यापारी या ठिकाणी प्रशांत शिंदे, गणेश वाळके आणि इतर काही आमची लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या आंबा बागायतदारांवर मोठं संकट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या संकटाला सामना करण्यासाठी आणि त्यातनं काहीतरी शाश्वत शासनाकडनं या ठिकाणी मदत मिळवण्यासाठी आपण सगळे शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. खरं तर देवगडमध्ये आम्ही एक छोटेखानी एक सभा घेतली. त्या सभेला जवळपास 700-800 शेतकरी त्या ठिकाणी जमले आणि त्या सभेचं रूपांतर नंतर मेळाव्यात झालं. त्या मेळाव्याला जवळपास 3,500हून जास्त लोक त्या ठिकाणी शेतकरी, आंबा बागायतदार आणि व्यापारी उपस्थित होते. सन्माननीय शेतकरी कामगार संघाचे अध्यक्ष राजू शेट्टी साहेब हे या ठिकाणी उपस्थित होते. राजू शेट्टींच्या मार्गदर्शनाखाली देवगड तालुक्यातील शेतकरी एकत्र झाले आणि त्या ठिकाणी एक न्यायाची अपेक्षा या आमच्या शेतकऱ्यांना निर्माण झाली आणि त्याच धोरणाने आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आम्हाला शासनाकडे आम्ही काही मागण्या केल्या देवगड तालुक्याच्या वतीनं. कदाचित पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्याही त्याच मागण्या आहेत. एकतर आंब्याला शाश्वत हमीभाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे जी काही नुकसान भरपाई झाली आहे ती तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि त्याचप्रमाणे जे काय आपण सीसी कर्ज, शेतकरी कर्ज ज्या ठिकाणी आंबा बागायतदारांनी घेतलंय त्या आंबा बागायतदारांचे सातबारे त्या ठिकाणी कोरे झाले पाहिजे. या प्रमुख मागण्या या ठिकाणी घेऊन आम्ही त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी मंत्रालयात देखील त्या दिवशी आमची मीटिंग झाली. परंतु त्या मीटिंगमध्ये कोणत्याही प्रकारचा शाश्वत असा रिझल्ट त्या ठिकाणी आला नाही आणि म्हणूनच आम्ही कलेक्टरांना पत्र दिलं होतं आणि त्या कलेक्टरांच्या पत्रामध्ये आम्ही आमच्या तालुक्याच्या वतीनं मागणी केली आहे की येणाऱ्या या अधिवेशनात अर्थसंकल्पात सिंधुदुर्ग जिल्ह्याला 6 तारखेपर्यंतचं अल्टिमेटम आम्ही त्यांना दिलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला शाश्वत असं पॅकेज या ठिकाणी जाहीर झालं पाहिजे आणि ते जाहीर नाही झालं तर येणाऱ्या 12 तारखेला तहसीलदार कार्यालयावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्या आंबा बागायतदारांच्या वतीनं आम्ही आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत आणि ते जर नाही त्याच्यातनं पण काही निष्पन्न नाही झालं 8 दिवसाची पुढे मुदत देणार आणि त्या मुदतीत जर काही नाही झालं तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही मुंबई गोवा हायवे जाम करणार. ह्या पद्धतीने आम्ही तहसील कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे.